रेल्वे विभागाकडून आली मोठी बातमी. 6 दिवसाकरता महाराष्ट्र एक्सप्रेस रद्द. गेल्या काही दिवसांपासून पश्चिम महाराष्ट्र येथे आलेल्या मुसळधार पावसामुळे रेल्वे अंतर्गत मिरज पूल क्रमांक 258/0 ते 258/1 चा काही भाग खचल्यामुळे त्याच्या दुरुस्तीचे काम युद्धस्तरावर सुरू आहे. अशातच रेल्वे विभागाने काही रेल्वे रद्द केल्या आहे तर काहींचे रूट बदलण्यात आले आहेत. या कार्याच्या अन्वये रेल विभागाचे प्रधान मुख्य परिचालन प्रबंधक कार्यालय बिलासपूर दक्षिण पूर्व मध्य रेल्वे द्वारा काल 19 ऑक्टोबरला अधिसूचना देऊन माहिती देण्यात आली की आज सोमवार 20 ऑक्टोबरपासून गाडी क्रमांक 1040 गोंदिया कोल्हापूर महाराष्ट्र एक्सप्रेस पुढील 25 ऑक्टोबरपर्यंत 6 दिवसांकरता रद्द करण्यात आली आहे. त्याचप्रमाणे कोल्हापूर गोंदिया चालणारी गाडी क्रमांक 1039 आज सोमवार 20 ऑक्टोबर ते पुढील 23 ऑक्टोबरपर्यंत 4 दिवसांकरता रद्द करण्यात आली आहे. ज्या प्रवाशांनी 20 ऑक्टोबर ते 25 ऑक्टोबरपर्यंत प्रवास करण्याच्या हेतूने रिझर्वेशन तिकीट बुक केली आहेत त्यांची तिकीटं रद्द करून त्यांचे रिझर्वेशन तिकीटची किंमत त्यांना परत करणार असल्याचे रेल्वे विभागाकडून सांगण्यात येत आहे. तसेच असुविधाकरिता रेल्वे विभागाने खेद व्यक्त केला आहे.